तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. हा अनुभव मला माझ्या लहानपणी आला होता. तेव्हा मी गावी राहत होतो. माझं संपूर्ण बालपण हे गावात खूप मजेत गेलं. पण एके दिवशी आमच्यासोबत अशी काही घटना घडली, त्याने आम्हीच नाही तर आमची संपूर्ण गावची वाडीच हादरून गेली. आमचं आणि आमच्या समोरच्यांचं फार आधीपासूनच म्हणजेच आजी आजोबांच्या काळापासूनच वैर होतं. त्यातच गावात अशी चर्चा होती की समोरची आजी ही देवदेवस्की आणि काळ्या जादू करत असे. ते कितपत खरं ते लहान असल्यामुळे आम्हाला माहीत नव्हतं, पण घरच्यांनी आम्हाला बजावलं होतं. काहीही झालं तरी त्यांच्या हातचं काहीही घ्यायचं नाही. आम्ही मग त्यांच्यापासून 4 हात लांबच राहायचो. तसं बघायला गेलं तर मला समोरचे तसे वाईट वाटत नव्हते, पण समोरच्या घरातील आजी मात्र फार भयंकर वाटायच्या. आम्हा लहान मुलांना पाहून जिथे इतर लोक आनंदाने आमच्यासोबत हसत असत, तिथे त्या आजी मात्र आम्हाला पाहताच दातोड चावत. आम्ही जेव्हा कधी त्यांना पाहिलं तेव्हा तेव्हा त्यांच्या डोळ्यांमध्ये आम्हाला आमच्याविषयी फक्त रागच दिसला होता. पण एके दिवशी अचानक त्यांची तब्येत खराब झाली. समोरच्या घरात धावपळ आणि गोंधळ सुरू झाला. तातडीने डॉक्टर बोलावण्यात आले आणि काही वेळातच त्यांच्या घरात रडारड सुरू झाली. त्या आजी हे जग सोडून गेल्या होत्या. आमच्या घरातूनही मोठी माणसे त्यांच्या घरी प्रेताच्या पाया पडायला गेले. तेव्हा त्यांना असं कळलं की त्या दिवशी अचानकच त्या आजी डांबरासारख्या रंगाची काळी उलटी करू लागल्या. डॉक्टरांना घरी बोलावलं, पण तोपर्यंत त्या हे जग सोडून गेल्या होत्या. कशाही असल्या तरी मरणानंतर उगाचच मनात क्लेश का ठेवावा, म्हणून आमचे घरचेही त्यांच्यासोबत प्रेताला जाऊन आले. घरी येईपर्यंत रात्र खूप झाली होती. विहिरीवरच आंघोळ वगैरे करून घरचे आमच्या सोबत जेवायला येऊन बसले. त्यावेळी रात्रीचे साधारण 11 वाजले असतील. अचानकच दारावर थाप पडली. इतक्या रात्री कोण आलं असेल म्हणून बाबा दार उघडायला गेले, पण घरच्यांनी सांगितलं आधी दाराच्या फटीतून बाहेर कोण आहे ते बघ आणि मगच दार उघड. बाबाही मग हळूवार दाराकडे गेले आणि दाराच्या फटीतूनच बाहेर पाहू लागले. अंगणात एक दिवा असल्याने बाहेरचं दृश्य अगदी स्पष्ट दिसत होतं, पण बाहेर तर कोणीच नव्हतं. कदाचित भास झाला असेल म्हणून ते पाठी वळले. तोच पुन्हा एकदा दारावर थाप पडली. बाबांनी लगेच दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं. आश्चर्य म्हणजे याही वेळी बाहेर कोणीच नव्हतं. पण हे कसं शक्य होतं? हा आवाज तर सगळ्यांनीच ऐकला होता. तोच पुन्हा एकदा दार वाजलं, पण यावेळी घराचं पाठचं दार वाजलं होतं, जे न्हाणी घराला लागून होतं. सगळ्यांची नजर आता त्या दिशेने वळली. घरातूनच आवाज दिला, कोण आहे बाहेर? पण बाहेरून कोणताच प्रतिसाद आला नाही. तोच बाबांच्या पाठचं आमचं मुख्य दार परत एकदा वाजलं. जर बाहेर खरंच कोणी एकटा माणूस असेल तर पाठचं दार वाजवून इतक्या लगेच समोरच्या दाराकडे येणं शक्यच नव्हतं. ती एकापेक्षा जास्त माणसं होती, पण तसं असलं असतं तरी त्यांच्यात चालण्याचा आवाज मात्र कोणालाच आला नव्हता. तोच ते दार पुन्हा एकदा वाजलं, पण यावेळी ते तिथेच थांबलं नाही. त्या पाठोपाठ घराच्या खिडक्या आणि पाठच्या दारांवरही धापा पडू लागल्या. आम्ही लहान मुलं तर भीतीने रडू लागलो. आयांनी आम्हाला जवळ घेतलं होतं, पण त्याही खूप घाबरल्या होत्या. घरांची दारं खिडक्या सगळी जोरजोरात बडवली जात होती. घरातून आवाज दिला जात होता, कोण आहे? कोण आहे बाहेर? तुम्हाला काय हवं आहे? पण बाहेरून काहीच उत्तर मिळत नव्हतं. आणि अचानक सगळं काही शांत झालं. कदाचित बाहेर जे कोणी होतं ते आता तिथून निघून गेलं असावं. रात्रीचे 11:30 झाले होते. अंथरुणं घातली गेली, पण कोणाची झोपायची इच्छा होत नव्हती. आजच ती म्हातारी वारली त्यात हा प्रकार. सगळे जागेच होते, पण अंथरुणावर पडून होते. मी मात्र झोपलो होतो. अचानकच कसल्या तरी आवाजाने मी धडपडून जागा झालो.
घरातील बायकाही किंचाळत होत्या. नेमकं काय घडतंय काहीच कळत नव्हतं. आवाज छतावर येत होता, कोणीतरी दगड फेकून मारत असल्यासारखा. सगळेच घाबरून लपायची जागा शोधत होतो, कारण काही कौलं फुटून फुटकी कौलं आणि दगड ही आमच्यावर पडत होती. ते फारच भयंकर होतं. इतका वेळ शांत असलेली माझी आजी आता मात्र जोरात ओरडली, "औदसे मेलस ना, आता काय वया तुका? जिथे पण स्वतःच्या घराची वाट लावलंस ती लावलंस, पण आमका पण धड जगूक दिलंस नाही. आता जा हैसून, नाहीतर तुझं कायमचो बंदोबस्त करीन मी." आश्चर्य म्हणजे दारावर पडणारे ते दगड अचानकच बंद झाले. बाबांनी दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं तर बाहेर असलेली आमची लाकडी खाट गरकन आडवी झाली. जणू कोणी भयानक शक्तीने त्यावर जोरात लाथ मारली असावी. दुसऱ्या दिवशी जाणकारांकडून आजीने तात्पुरती घराची शांती करून घेतली आणि त्या आजींचं कार्य पार पडल्यावर आम्ही घरात मोठी पूजाही घातली. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आधीच त्या म्हातारीची कृत्य या गावाला माहीत होती. आजही लोक असं म्हणतात की ही सगळी तिचीच करणी होती. अनुभव दुसरा. हा अनुभव तसा बघायला गेला तर फारच छोटा आहे, पण माझ्यासाठी तितकाच भयानकही. आम्ही खरं बघायला गेलो तर भूतप्रेत अशा गोष्टींना अजिबात मानत नव्हतो, पण हे सगळं त्या दिवसापर्यंतच. कारण त्या दिवशी आमच्यासोबत जे काही घडलं त्यानंतर मात्र या शक्ती अस्तित्वात असतात याची मला खात्रीच पटली. मी आणि माझी आई आम्ही दोघीच घरात राहत होतो. तो गावचाच परिसर होता. एके दिवशी माझ्या आत्याने आम्हाला तिच्या घरी जेवायला बोलावलं होतं. आत्याच्या मुलाचा साखरपुडा होता म्हणून तिथे कार्यक्रम ठेवला होता. कार्यक्रम खूप मोठा होता. तो होईपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते. पाहुणे हळूहळू आपापल्या घरी निघू लागले. मागवलेलं बरंच जेवण उरलं होतं, त्यात नॉनव्हेजही होतं. आत्याने जबरदस्तीने आम्हाला तिथे राहायचा आग्रही केला, पण आम्ही नाही म्हटलं. मग तिने 1-2 डबे चिकन आणि गोडाचं जेवण सोबत दिलं. आम्हीही ते घेऊन त्यांचा निरोप घेतला. रात्रीचं नॉनव्हेज सोबत घेऊन जाऊ नये असे म्हणतात. आम्ही रिक्षेनेच घराकडे निघालो होतो. आमच्या घराकडे यायचा रस्ता हा माळरानाचा आणि खडबडीत होता. चिकनच्या डब्यातून रस्सा कधी पिशवीत सांडला हे आमचं आम्हालाच कळलं नाही. आम्ही घरी आलो. आम्ही दमलो होतो. डोळ्यांवर खूप झोप होती म्हणून कपडे वगैरे बदलून फ्रेश होऊन आम्ही झोपायची तयारी करू लागलो. मी बाहेर हॉलच्या सगळ्या खिडक्या नीट तपासून पाहत होते. तेवढ्यात मला आमच्या घराबाहेर एक आकृती उभी दिसली. आमच्या शेजारची घरं ही बरीच लांब लांब होती. अशात आम्ही दोघी घरात एकट्याच असताना अंधारात असं काही दिसल्याने माझ्या छातीत धडकीच भरली. ती आकृती मात्र माझ्याकडेच पाहत होती. मी त्या आकृतीकडेच पाहत आईला हाक मारली, "आई, लवकर इथे ये." आई येत असताना एका क्षणासाठी मी आईकडे पाहिलं, तोच ती आकृती कुठे गायब झाली. नंतर मी आईसोबत झोपायला गेले. माझ्या डोळ्यासमोर अजूनही तीच आकृती मला दिसत होती. साधारण मध्यरात्री मी उठून बेडरूमच्या खिडकीतून सहज बाहेर पाहिलं तर ती आकृती तिथेही झाडाआड लपून आमच्याच दिशेने पाहत होती. मी पुन्हा आईला हाक दिली, पण याही वेळी ती कुठे गायब झाली. ती संपूर्ण रात्र मी खिडकीतून बाहेर झाडाकडे पाहतच घालवली. ती आकृती एका माणसाची होती की मटणाच्या वासाने कोणती अमानवी शक्ती आली होती हे मात्र मला आजही समजू शकलं नाही. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बाकुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बाकुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.